आज आपण भजीचा एक नवीन प्रकार बघणार आहोत। त्याचं नाव आहे कांदा बटाटा भजी। यासाठी लागणारे साहित्य बघूया। इथे मी 3 बटाटे घेतलेत आणि 5 कांदे आहेत। म्हणजे कांदे आणि बटाटे ह्यांचं सेमच प्रमाण घ्यायचं आणि जरी कमी जास्त झालं तरी काही एवढा फारसा फरक पडत नाही। तसंच हिरव्या मिरच्या घेतल्यात मी, या तिखटवाल्या, कोथिंबीर आपला। आता हे मी 2 मसाले ठेवले, पण मी आता मिरची पावडर वापरणार आहे। पण जर आपल्याकडे मिरची पावडर नसली तर मालवणी मसाला वापरला तरी चालेल, पण आता सध्या मी फक्त मिरची पावडरच वापरणार आहे। ओवा, हे आहे तांदळाचं पीठ आणि हे आहे बेसन चण्याचं पीठ। तर हे आणि आपल्याला लागणार आहे पाणी आणि तळण्यासाठी तेल। तर ह्या सगळ्या गोष्टी वापरून आपण कांदा बटाटा भाजी करणार आहोत। तर आता मी बटाटा किसून घेणार आहे आणि कांदा चिरून घेणार। जसं आपण कांदा भाजीला चिरतो तसाच कांदा चिरून घ्यायचा आहे आणि तसंच बारीक मिरच्या बारीक करणार आहे, कोथिंबीर बारीक करणार आहे। तर हे सर्व बारीक चिरून घेते आणि दाखवते। अशा पण बटाट्याची सालं काढून घेऊया। बटाट्याची आपण जेव्हा सालं काढतो तसंच काही भाज्या चिरताना किंवा कांदा चिरताना त्याची सालं वगैरे असतात, ती कधी पण अशी एखादी प्लेट असते वापरलेली किंवा कागद ह्याच्यावरच काढून घ्यायचं। म्हणजे आपला किचनमधचा ओटा आहे तो खराब होत नाही आणि आपलं काम पण वाढत नाही, जे ओटा स्वच्छ राहतो। तर ही जी एक छोटीशी किचनची टीप होती, सगळेजण करतच असतील म्हणा, पण तरीसुद्धा मी शेअर केलं। आता आपण हे असं बटाटा चांगला साल काढून घेऊया आणि स्वच्छ धुवून घ्यायचा। तर मी हे साल काढताना धुवून घेते स्वच्छ। आता मी बटाटे स्वच्छ धुवून घेतले आहेत। आता मी ही जी आपली किसणी असते ना, जाडी किसणी, त्याच्यावर मी किसून घेणार आहे। पण किसताना आपल्याला कसं किसायचं आहे, असं लांब लांब, म्हणजे असं आपल्याला जवळ असं किसायचं, एकदम बारीक किस नाही काढायचं आहे, असं तसं लांब लांब किस पडायला पाहिजे। मग ते भजीमध्ये छान तळले जातात आणि कुरकुरीत होते भजी। आणि जर आपण खूप जवळ असं बारीक किसलं ना तर हे बघा असं बारीक बारीक येणार, मग ती तेवढी भजी छान होत नाही। त्यामुळे आपल्याला किसताना कसं किसावं लागणार आहे, असं लांब लांब। तर असं करून मी सगळे 3ही बटाटे किसून घेते। आणि आपल्याला हा बटाटा आहे ना तो कांदा चिरायच्या आधी किसून घ्यायचा आहे, कारण आपण बाकीची सगळी तयारी करेपर्यंत ना आपण हा आता बटाट्याचा किस चांगला धुवून स्वच्छ त्याच्यातला पूर्ण स्टार्च जाईपर्यंत आपल्याला धुवायचा आहे तो, आणि धुवून तो आपल्याला निथळत ठेवायचा आहे चाळणीमध्ये। मग आपण बाकीची तयारी करेपर्यंत तो चांगला निथळतो, त्याच्यातलं पाणी सगळं निघून जातं। म्हणून आपल्याला सगळ्यात पहिलं काम करायचं आहे ते बटाटा किसण्याचं। त्यामुळे अजून मी बाकी कांदा वगैरे काही चिरला नाही आहे, सगळ्यात पहिलं बटाटा किसायला घेतला आहे। पाण्यात धुतलं ना की असं हे पूर्ण असं पांढरं पाणी येतं ना, ते पूर्ण पाणी जायला हवं। काय करणार आता, हा किस असा दाबून घ्यायचा। बटाटा ज्यावेळेला आपण भाजी पण करतो ना त्यावेळेला बटाटा आपण किसल्यावर धुवून घ्यायचा आधी। खरं म्हणजे सगळ्या भाज्या आपण चिरल्यावर धुवत नाही, पण बटाटा चिरल्यावर धुवायचा, कारण त्याच्यातलं जे स्टार्च आहे ना ते निघून गेलं ना की मग भाजी कशी चांगली सडसडीत होते, नाहीतर मग ते चिकट भाजी होते। म्हणजे जर आपण उकडून बटाटा करत नसू ना तर आपण ज्यावेळेला डायरेक्ट कच्चा बटाटा आपण ज्यावेळेला त्याची भाजी करतो त्यावेळेला तो कधी पण धुवून घ्यायचा। हे बघा आता हा चांगला बटाटा धुवून घेतलेला आहे किस। आता हा निथळत ठेवते आणि पटापट कांदे चिरून घेते। कांदे चिरून झाले की मग लगेच पीठ कालवून आपल्याला भजी करायला आपण लगेच बॅटर तयार होईल। कांदा तर चिरायला घेतेच आहे मी, पण त्याच्या आधी मी कढईच्या खाली गॅस चालू करते आणि तेल गरम करत ठेवते, कारण आपला कांदा मी जसं मगाशी बोलले तसं पटकन कांदा चिरला की लगेच पीठ काढून आपल्याला भाज्या करायच्या आहेत, तळायच्या आहेत। तर कांदा चिरेपर्यंत इथे माझं तेलसुद्धा गरम होईल। तर मी हे बघा आता इथेही मी ह्या मगाशी प्लेटमध्ये ठेवलेली ना बटाट्याची सालं टाकली, तीच कांद्याची सालं पण टाकली, त्याच्यामुळे आपलं किचन खराब होत नाही। आणि ही जी कांद्याची सालं आहेत ना ती आपण जर 4-5 दिवस पाण्यामध्ये घातली ना तर ते पाणी आपण झाडांना घातलं तर ते एक छान फर्टिलायझर पण मिळतं झाडांना। तर ते पण आपण करू शकतो। जुन्या एखाद्या बरणीमध्ये ती कांद्याची सालं आणि बटाट्याची सालं ठेवायची 4-5 दिवस आणि ते पाणी गाळून मग झाडांना घालायचं।
आता मी हे पटपट कांदे चिरते. असा आपला उभा उभा कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे भजीसाठी. असे मी सगळे कांदे जे आहेत ते चिरून घेते. ह्या भाजीला असं काय परफेक्ट प्रमाण असायलाच हवं असं नाही आहे. एकदा माझ्याकडे काय झालेलं की कांदे होते पण सगळ्यांना पुरतील एवढी भजी म्हणजे भजी होईल एवढे कांदे नव्हते. म्हणून मग मी काय केलं की थोडे बटाटे त्याच्यामध्ये म्हटलं मिक्स करूया का. तर म्हटलं तर 3च कांदे होते आणि 2 बटाटे होते. मग मी काय केलं की ते मिक्स केलं आणि भजी केली त्याची. तर त्यावेळेस इतकी सुंदर झाली. मग त्यानंतर मग आम्ही मुद्दामून तशा प्रकारची भजी करायला लागलो. पण ते असं काही प्रमाण कधी कमी जास्त झालं तरी पण काही त्याचा फरक नाही पडत. उलटी छानच लागते भजी. पण एवढं आहे की छान कुरकुरीत होतात भज्या आणि चव पण छान लागते त्याची. हे बघा आपला सगळा कांदा चिरून झालेला आहे. छान व्यवस्थित उभा उभा चिरून घेतलेला आहे. आता हा सगळा कांदा एक मोठं भांडं घ्यायचं. त्याच्यामध्ये सगळं आता आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता जसा कांदा चिरला तशीच कोथिंबीर. कांदा चिरला तशीच कोथिंबीर पण चिरून घ्यायची. कोथिंबीर नसली तरी चालेल. मी ज्या वेळेला पहिल्यांदा केलेली भजी त्यावेळेला माझ्याकडे कोथिंबीरसुद्धा नव्हती. म्हणजे मी घरात काहीच भाजी नव्हती त्यावेळेला मी ती भजी केलेली होती. तर कोथिंबीर नसली तरी सुद्धा चालेल. पण हिरवी मिरची पण ऑप्शनल आहे. हिरवी मिरची भाजीमध्ये टाकली की खूप छान लागते. पण जर लहान मुलं असतील किंवा त्यांना असं जमणार नसेल तर तुम्ही फक्त लाल मिरची पावडर टाकली तरीसुद्धा चालते. अशी बारीक बारीक चिरून घ्यायची हिरवी मिरची. ही तिखटवाली मिरची आहे त्यामुळे मी आता हे अशी कापते आहे ना. आता काय करणार बघा. ही मी वरची बाजूला करा म्हणजे ह्याच्या ज्या बिया आहेत ना त्याच्या साईडला होतात अशा. ह्या बिया एकाच ह्या टाकून देणार म्हणजे तर मग खूपच जास्त तिखट नको लागायला म्हणून. बघा माझ्या 5ही मिरच्या कापून झाल्या. आता मी हे असं वरती वरच्या सगळ्या मिरच्या त्याच्या साईडला करते. म्हणजे ह्या बिया आहेत ना त्या त्याच्यामध्ये टाकून देते. म्हणजे काय ही बारीक बारीक बिया येणार नाहीत आणि खूप जास्त तिखट नाही होणार भजी. आपण हे सगळं कांद्यामध्ये घालूया. आता हा बघा हा जो किस अजिबात नाही काळा पडला तसाच आहे. आता हा किससुद्धा मी ह्या बरड्यामध्ये घालते. हे बघा तर हा सगळा किस टाकला. आपल्याला ह्यामध्ये ना अजिबात पाणी घालायचं नाही आहे. जरासुद्धा पाणी वापरायचं नाही आहे. कारण हे बरडा कांद्याचं जे पाणी तर मीठ घातलं की येणारच त्याला पाणी. त्यामुळे जरासुद्धा पाणी न घालता आपण ही भजी करायची आहे. तर आता मी हे कांदा बटाटा चांगला व्यवस्थित एकत्र करते आणि लगेच आता आपले जे बाकीचं म्हणजे मीठ मसाला सगळं घालूया. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. म्हणजे हा मसाला व्यवस्थित लागायला हवा सगळीकडे. कारण जर आपण आधीच पीठ घातलं ना तर काय होणार पिठाला चिकटेल किंवा सगळीकडे लागणार नाही. त्यामुळे आधी पहिला जो मिरची पावडर वगैरे सगळं आहे ना ते छान लागायला हवं सगळीकडे मीठ. आणि ह्यामध्ये आपण ना थोडंसं असेल तर माझ्याकडे तर लिंबू नाही आहे पण एक अगदी थोडंसं लिंबाचा रस घातला ना तरी पण छान होतात भजी. अगदी थोडंसं घालायचं पण अगदी एक 3-4 थेंब फक्त. म्हणजे अर्ध लिंबू पण नाही पाव लिंबू. मी मिक्स करते कसं कारण खूप जास्त आपण असं कुस्करलं ना तर ते मग बटाटा सगळा आणखीन त्याचा किस मोडून जाईल. पण पाण्यात धुतला ना की बटाट्याचा किस आणखीन छान कुरकुरीत होतो. हे बघा आता हा मसाला सगळीकडे व्यवस्थित लागलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये बेसन घालते. आता मी असं काय प्रमाण असं करून घालत नाही. सुकं पीठ व्हायला पाहिजे आपलं. म्हणजे असं एकदम आपल्याला पातळ करायचं नाही. एकदम सुकं राहायला पाहिजे. तशा प्रकारे पीठ कमी घातलं ना की छान कुरकुरीत होतात भज्या. बेसनाचं घातलं असं आता थोडंसं तांदळाचं घालते.
मग थोडं अजून 1 चमचा पीठ घातलं मी आणि अजून 1 चमचा तांदळाचं घालते. हे बघा अजून थोडंसं घेतलं. जवळजवळ मला असं वाटतं एक किती घेतलं असेल मी 5-6 चमचे घेतलं आहे आणि 4 चमचे तांदळाचं पीठ. आता मी लगेच तळायला घेते भाज्या. हे असं सुकंच असायला हवं हां पीठ. आणि ना मी असं बघा गोळा करून नाही टाकणार आहे. कसं टाकणार आहे हे असं थोडंसं असं पसरवटच घ्यायचं म्हणजे त्या भाज्या छान अशा काय बोलतात आतमध्ये पण पटकन शिजतात आणि कुरकुरीत पण होतात. तेल छान तापलं आहे. बघा तेल चांगलं तापलेलं असल्यामुळे ना लगेच भाज्या सुट्या झाल्या. आता आपल्याला ह्या परतवायच्या. तर हे तर काय सगळ्यांना माहितीच असतं भाज्या कशा तळायच्या त्या. बाकी पुढचं सेम काहीच फरक नाही. आपण जसं कांदा भाजीला करतो ना तसंच, फक्त जे बटाट्याचा कीस आहे ते फक्त स्वच्छ धुवून त्याचा पूर्णपणे जो स्टार्च ते पूर्णपणे निघून जाईपर्यंत टाकला ना की एकदम व्यवस्थित भाज्या होतात छान कुरकुरीत अगदी. बघा अजून जरा एक अर्धा मिनटं ठेवूया. मला काढायला झाल्या भाज्या. जास्त पण लाल केल्या की मग त्या थोड्याशा कडवट लागतात. हे बघा आता ह्या भाज्या काढायला झाल्या. तेल चांगलं तापलेलं असलं ना की पटपट होतात. बघा आताच आवाज येतोय. आताच कुरकुरीत व्हायला असं कुरकुरीत झाल्याचं कळून येत आहेत. आम्ही भाज्या ज्या कुठचं पण तेलाचा पदार्थ तळतो ना त्या आई आमची नेहमी ह्या काळ्या तव्यामध्ये ठेवते आणि मग त्याच्या साईडला करतो. म्हणजे काय होतं की तेलमध्ये होतं आणि नंतर मग ते आम्ही टिश्यू पेपरवर वगैरे काढतो. पण कधी टिश्यू पेपरवर काढायची पण गरज पडत नाही. अशा व्यवस्थित ते तेल सगळं निथळून येतं. तर आम्ही पहिल्यापासून असंच करतो. आपल्या भिड्याच्या कढईमध्ये तळतो आणि तळलेल्या भाज्या आम्ही काळ्या तव्यातच काढतो. तर असं मी सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या काढून घेते, तळून घेते. कारण तेल तापलं आहे आणि जर मी जास्त वेळ काढला तर हे बघा पिठाला पाणी सुटताना दिसतंय. मग ते पीठ पाणी जास्त सुटलं ना की मग त्या कुरकुरीत होत नाहीत भाज्या. त्यामुळे पटापटा तळून घेते. हे बघा मम्मा काही तळत होती. मला खूप मस्त वास आला आणि मी किचनमध्ये हे आणलं पूर्ण प्लेट. त्याच्यामध्ये बटाट्याची तुम्हाला बटाटा आणि कांद्याची भाजी चाखून दाखवणार आहे. खूपच मस्त झाली आणि चविष्ट झाली आहे. ही भाजी कुरकुरीत पण झाली आहे.